चला मुंबईला निघालो आम्ही मुंबईला. चला एक बॅग इकडे ठेवलेली आहे आणि एक बॅग इकडे आणि बॅकपॅक इकडे. ह्याच्यात थोडीशी अजून एक जागा होईल तिथे ठेवली तर. चला गेट बंद. मुंबईला कोण कोण जाते काजल? मी आणि इतर फॅमिली मेंबर्स. 3 फॅमिली मेंबर. एवढे सर्व गाडीत. ताईला सोडायला चालली. येस ताई आलेली ना. हां ताईला सोडायला चालली. ताई एकटी कशी जाणार ना बाबूला घेऊन. मग तू ना जात? मी नाही जात आहे. आणि मी? तू मी आणि भाई आपण इकडे राहणार. हां आणि काजलला तेवढं रेस्ट पण होईल ना. सीझन पूर्ण सांभाळला. गेस्ट पण नाही आहेत ना बरोबर. म्हणून तिला जरा आराम पण. येस चला थोडे दिवस जाऊन येऊ दे आहे ना. आता कोण नाही आहे गोव्याच्या गाडीत. आणि कोण त्याच्यातनंच कोण आले तर आपण बघू. चला चला बाय. नाही परत विचारायला नको. काजल दिसत नाही काजल दिसत नाही म्हणून आधीच केला दाखवतो. की आपण तू शूट कर मग मी दिसणार. बरोबर चालेल. टाटा. चल बाय काजल. मामा येतो आहे. मामा येतो आहे. बाय. तर ही बघा अशी गाडी सुटली आणि आता आम्ही चाललो लिफ्टने. तुम्ही 1 नंबर प्लॅटफॉर्मला जर रेल्वे स्टेशनला उतरलात तर इथे लिफ्टसुद्धा असते वरती जायला. मग गाडीची चावी ते पाकिट होते तुमच्याकडे. या हो मोठी लिफ्ट आहे. आता यापुढे जे गेस्ट आपल्या होमस्टेमध्ये येतील त्यांना काजल दिसणार नाही, कारण काजलला थोडा रेस्ट हवं आहे आणि ताई पण गेली घरी. म्हणजे दोन्ही रिझन, ताईसोबत पण झालं आणि तिला पण ह्या सीझनमध्ये भरपूर काम झालं होतं आमचं. आणि बुकिंग्स आहेत उद्या आपले 3 रूम ऑन ॲन ॲव्हरेज. ऑफ सीझन ऑन सीझन आमचे 2-2, 3-3 रूम बुक असतातच. ओके म्हणजे एक नोट की काजल आता तुम्हाला सध्या थोडे दिवस का थोडा आठवडे का 2 आठवडे का महिना 2 महिना तुम्हाला दिसणार नाही. तिचं रेस्ट झालं की मग ती येईल परत. बघा फ्रूट्स घेऊन आलो. फ्रूट्स तुम्ही पण असे दर दिवशी फ्रूट्स खायचे. ॲपल, ऑरेंज, डाळिंब, पेरू. 400-500 रुपये जातात पण ते आपल्या बॉडीसाठी चांगले. थोडे महाग पडतात पण औषधं खाण्यापेक्षा तरी चांगलीच. चला आज संध्याकाळी आपले वरती जे गेस्ट आले सिल्वर रूममध्ये ते पण रिपीट गेस्ट आहे. ते पण दुसऱ्यांदा आलेत आपल्याकडे. 2024ला आले होते, आता 2026ला आलेत. ओके तर त्यांची काय ऑर्डर होती माहिती काय? साबुदाणे वडे 2-3 प्लेट ते असे खातील. मग हे संध्याकाळचा नाश्ता आपला जो तू बनवतेस. 2 प्लेट वडे गेले. आता हे 2 प्लेट कॉफी. कॉफी तर जाते वरती. तुम्हाला हे दाखवतो. नारळ बघा किती घेतलेत. टोटल 100, 50, 50, 50 म्हणजे 150, 145 नारळ आहेत बघा हे टोटल. 145. बघा आरामात सर्व्हिस पाहिजे असेल, व्यवस्थित टाईम टू टाईम सर्व्हिस पाहिजे असेल तर असे ऑफ डेजला, म्हणजे ह्यावेळी आता कसं शाळा सुरू झाली तर सर्व शाळेच्या ह्याच्यात बिझी आहेत. तर असं समजा नाही येऊ शकत, पण जर ह्या टायमिंगला आला तर सर्व्हिस एकदम पटापट आणि व्यवस्थित आणि फक्त जे काय बनलं ते तुमच्यासाठी बनलं आहे. ओके आता समोर तुम्हाला दाखवतो. सर्व पाणी साठवून ठेवलेलं आहे बघा सर्व. थोडंसं तिथे ड्राय का झालं कारण इथून ते टप इकडून जरा पाणी खाली पडतं इथून, म्हणून ते थोडंसं ड्राय झालं. परत पाणी मारूया, परत पाणी साठवून ठेवूया बघा. ह्याच्यानं आळे गेल्याने काय होतं आहे की सारखं आपल्याला 2, 3, 4 वेळा पाणी मारायची गरज नाही. आणि व्ह्यू बघा किती छान वाटतं आहे. आणि मला एक तुमच्याकडून सजेशन हवं होतं. आता इथे इकडचं तर बघा गोल्डन सिल्वर आपण कसं पाडलं, एक स्पेस दिली आहे, तसेच मला चांगले रूम्स इथे पाडायचे आहेत. पण इथे बघा तो मध्ये गॅप पडला आहे, तिथे दिसतंय, तिथे रूम होऊ शकत नाही. बाकी सर्वीकडे कसे रूम्स होऊ शकतात. तर तुम्ही मला आयडिया देऊ शकतात की कसे रूम्स व्यवस्थित होतील, म्हणजे एकदम छान वाटेल. तिथे तेवढा मोठा आहे बघा, मग असं आहे, मग असं आणि असं आणि असं आहे बघा. ओके तर तुम्ही मला एक आयडिया द्या. तुम्हाला असा व्ह्यू दाखवतो, तुम्ही सांगा की कशा प्रकारे इथे चांगले रूम्स होऊ शकतात बघा. चला आता आपण नेहमीप्रमाणे थोडं पाणी घालायलाच लागतं.
तर एंट्री केल्यावर बघा काही असं दिसतं आणि आपण आता जाणार आहे वरती. ती स्पेस ओपन ठेवली म्हणजे बघा इव्हनिंगला पण एवढी लाईट येते इथे. ओके, आता आपण जातो आहे वरती. मी आता बघायचं पाणी चालू केलेलं आहे मी. ओके, पाठचं बटन चालू काय नाही केलेलं आहे मी. चला आता नेहमीप्रमाणे पाणी भरायचं मला संध्याकाळचं. पाणी साठवून ठेवलं ना की मग उद्या सकाळी दुपारपर्यंत बघायची गरज नाही. अरे वा, एवढं घर झालं. अरे पाणी का पाणी भरून ठेवायचं ते, म्हणजे पाणी साठवून ठेवायचं याच्यावरती, म्हणजे कसं क्रॅक नाही पडणार. ह्याला पाणी मारत राहायला लागतं नाही. बघ हे कसं सुकलं आहे बघ. हा हो हो इथे बघा बघ, म्हणजे क्रॅक जाईल जर पाणी नाही मारलं तर. हो, त्याला म्हणतात क्युरिंग प्रोसेस. क्युरिंग हे आपल्याला 10, 15, 20 दिवस पाणी मारून ठेवायचं. इकडे पाणी साठलेलं आहे बघ. इथे स्विमिंग पूल सारखं झालं, भरपूर पाणी साठलंय. इकडे तर भरपूरच आहे बाबा. याला आणि हे बघ याला. हे एवढं खाली झालं. आता पुढे जाऊ नको आता. हे हा काढू ये. चढून आधी बघते हाय की नाही जागा यायला. काढू ये. काढू. इथे तर मज्जा येते. आता तिथे बघ, तिथे हे पायऱ्या पण नवीन बनवल्यात ना. हो, इथे पण पाणी मारावंच लागणार, इथे क्रॅक जाय. हे नवीन पायऱ्या आणि इकडे पण बघ. मग आता काय करायचं माहिती आहे का, हा पाईप घ्यायचा फक्त हा, असं ठेवून द्यायचं आणि मध्ये पाणी साठत जाईल. पाणी भरत ठेवायचं आपल्याला सर्व. इकडे तर बघ किती पाणी साठलंय. चला ही करते तयारी. कोथिंबीर वडी. आता गेस्ट भरपूर असतात ना, हा. मग हे बघ, इथे सर्वांना पाणी उकळायला ठेवलंय. हा. आता मी वडी नाही थापणार आहे, असे रोल करणार आहे. भरपूर आहे ना म्हणून थोडीशी असतं करतो. या अशा 2 चालणी घेतलेल्या आहेत मोठ्या, लागतात ना मोदकाला वगैरे. मग हे टोपावर बरोबर बसते बघ अशी. त्याच्यात असे रोल ठेवणार करून. ते रोल कापायला बरे ना असे भरपूर. आळूवडी सारखे आणि कसं आपल्या गेस्टला कांदा भाजी बटाटा भाजी तर असतेच, असते. पण थोडं व्हरायटी देण्यासाठी आम्ही होय जेव्हा बघा आता वेळ मिळते म्हणून आम्ही करतो. मग बरोबर. आपल्याला द्यायला सर्व करायला इझी पडतं. मग हा, मग कसं घाई गडबडीत म्हणजे वडी काढली, तळली की दिली, येस. आणि कसं त्यांना व्हरायटी पण देता येते. मग देता येते. म्हणजे एक रोज दिवशी रोज कांदा आणि भजी. आम्ही रोज पण कोथिंबीर वडी देत नाही, रोज पण नाही, कांदा रोज भाजी नाही. देत नाही. हा. एक वेळा कांदा भाजी, एक वेळा बटाटा भाजी, एक वेळा कोथिंबीर वडी, एक वेळा आलू वडी, एक वेळा वडी. कोबीची भजी, हा असं देतो. असे 5 भाज्या आम्ही देतो. होय. पण त्याची चॉईस विचारतो, पण जे अवेलेबल होतं तसं आम्ही बनवून ही देतो. बघा कोथिंबीर बघा दिसते ना, पीठ कमी कोथिंबीर जास्त. बरोबर आहे, कोथिंबीर असली पाहिजे हा, त्याच्यात. तर कोथिंबीर वडी. येस. आणि फायनल झाल्यावरती काही अशी दिसते ती होय. कोथिंबीर दिसते मध्ये मध्ये. चला करा, चांगलं मलला पाहिजे ना ते. होय, सगळं मिक्स व्हायला पाहिजे. चला, आज आपले किती थाल्यांची ऑर्डर आहे माहिती का तुला? किती? 6. 6 काय 4? 6 थाल्या, 3 पापलेट थाली, हा 3 सुरमई थाली, हा आणि मग व्हेजमध्ये त्यांना फक्त भाजी चपाती अशी नॉर्मली दिली ना तरी चालेल बोलली. म्हणजे बघा आज पापलेट बघा व्यवस्थित मोठा आहे बघा पापलेट ना. होय ते कसं मम्मी कधी कधी मोठे येतात, कधी कधी छोटे येतात. होय. येस. पण मोठे म्हणजे असं नाही की प्राईस ॲक्च्युली आम्ही घेतो प्राईस नॉर्मल चीज, मोठा आला तर आम्ही असंच देतो. होय. मग त्याची प्राईस नाही वाढत. म्हणजे असं नाही की 600ची 750 केलं असं करत नाही आम्ही काय. ओके. आणि बाकी कॉम्प्लिमेंटरीला त्यांना सर्व बोंबील हवेत. असे पॅलेट करून हे ठेवू. सुरमई आहेत, हे पापलेट आहे, बोंबील आहेत. ते तो मसाला मारलास ना सगळं लागेल. अजून तेवढ्यांना लागेल, अजून तेवढ्या मिरचीला. अजून एवढं मटेरियल लागेल. हा. हे बघा ऑरेंज. ऑरेंज फ्रुट्स बीट्स तुम्ही खात राहा. फ्रुट्स होय थोडेसे महाग असले तरी चालतील, पण ते शरीरात गेले पाहिजे, नाहीतर मग औषधं खायला लागेल. होय. चला, आम्ही इथे बसून तुम्हाला काय सांगतोय की 1 मंथ आता जानेवारी सुरू आहे, पुढच्या महिन्यात फेब्रुवारी. हा फेब्रुवारीमध्ये मला मोजून आले 4 बुकिंग आत्ताच. हा. आणि ते मोठे मोठे म्हणजे 4 बुकिंग आलेत
ह्याच्यात चांगलं काय वाटतंय की ह्याच्यातला एक जर सोडला तर 3 बुकिंग हे रिपीट बुकिंग आहेत. हा म्हणजे तू विचार कर की रिपीट बुकिंग कधी होते, गेस्ट सहजा काय असेच पैसे द्यायला येत नाहीत, बरोबर. आयदर त्यांचं काम असतं रत्नागिरीमध्ये. हा हा आणि पहिली गोष्ट जर काम असेल आणि त्यांना पहिल्या वेळी जर सर्व्हिस आवडली नसेल तर ते दुसऱ्या वेळी येणार नाही, दुसऱ्या वेळी बुकिंग नाही करणार. नाही करणार. आम्ही इथे एवढं कस्टमाइज का करतो, इथे सोयी का करतो, सोय झाली पाहिजे कुठे पण माणसं. होय बरोबर. हेच सांगते की आतापर्यंत आज मी हे शूट करतोय, हे 10 जानेवारीचं शूट आहे. एवढ्यातच जर मला फेब्रुवारीला 4 बुकिंग आलेत, त्यातले 3 बुकिंग हे रिपीट बुकिंग आहेत. होय म्हणजे ह्याचा अर्थ समजा की आमची सर्व्हिस क्वालिटी किती चांगली आहे. बरोबर. आत्ताच कालच्या ब्लॉगमध्ये पण वरती जे सिल्वर रूम मध्ये होते ते सुद्धा रिपीट गेस्ट होते. खानविलकर फॅमिली आली होती, त्यांचा मला व्हिडिओ करताना आला, ते तर 6th टाइम आले होते. होय त्याच्या खाली अजून एक गेस्ट आले होते ट्विन रूम मध्ये, या डिसेंबरच्या गडबडीतच आले होते सर्व. होय. ते सुद्धा ते मला वाटतं 3 का 4थ्यांदा आले होते ते पण. हा म्हणजे त्यांचं रुटीन असतं. कोण कोण कोकणात फिरायला आवडतं, कोणाकोणाला गणपतीपुळ्याच्या मंदिरमध्ये नवस असतं, कोणाचं आपली कुलदैवत असतं. हा कोणाकोणाला आम्हाला भेटायचं असतं तर कोणाकोणाला आमच्याकडे जेवायचं असतं, हा ते असतं, किंवा कोणाला रेस्ट करायचं असतं. म्हणजे मल्टिपल रिझन. आराम करायला असतं. पण एका ठिकाणी माणूस तेव्हाच येतो जेव्हा त्यांना पहिल्यांदा आवडलेलं असतं. बरोबर. येस. ओके. तर तुम्हाला मी दाखवतो पण बघा, इथे बघा, ही जानेवारीची बुकिंग आहे आणि ही आपली आहे फेबची बुकिंग. ही बघा, ही सोडा, ही बघा आर बुकिंग आहे, रिपीट बुकिंग आहे, आणि ही सुद्धा रिपीट बुकिंग आहे. आणि गेल्या वेळी आता जे लास्ट फेबला जे रूम बुक झालेत ना, गेल्या टायमिंग पण त्यांनी 4 रूम बुक केले होते, आता पण त्यांनी 4 रूम बुक केलेत. आता जे डॉक्टर मॅडम आहे ते पण लास्ट टाइम गोल्डन रूम मध्ये राहिले होते, आता त्यांनी गोल्डन सिल्वर 3 दिवसासाठी बुक 3 केलेलं आहे. दिवसासाठी घेतलं. म्हणजे येतात पण आणि 2-2, 3-3 दिवस पण राहतात. म्हणजे ते कसं एकदा ते फिरले की मग ते दुसऱ्या आपल्या फॅमिली मेंबर्सला पण फिरवतात. म्हणजे त्यांना एवढी गॅरंटी की इथे आल्यावरती सोयी होणार, त्यांच्या जेवण मिळतं आपलं कस्टमाइज सर्व गोष्टी. ओके. तर कोणाचं काय कार्य असतं, कोणाचं काय लग्न असतं, तर त्या निमित्ताने पण आमच्याकडे येत राहतात. हेच तुम्हाला सांगायचं होतं. अजून एक सर्वात इम्पॉर्टंट मुद्दा, त्यासाठी ही आम्ही मैफिल बसवलेली आहे. काय सांग? आता तुम्हाला सांगतो, आम्ही तिथे सुद्धा रूम चालू केलेत. होय. ओके. तिथे आपण तेवढे रूम आहेत तेवढे तिथे रूम आहेत. पहिले आपण 2 घेतले होते. हा, मग अजून 2 एक घेतला, एक वाढवला, मग परत डिसेंबरला एक घेतला, परत एक घेतला. मग टोटल तिथे 4 रूम आहे, इथे 4 रूम. 8 रूम. आता तुम्हाला सांगतो, जे आता रिपब्लिक डे येणार आहे आपला 26 जानेवारी, तर त्याच्या अगोदर 24, 25, 26 हा सोमवार पडला, सुट्टी पडली, आणि शनिवार रविवार त्याच्या अगोदर 24 आणि 25 ला आमच्याकडे कोणतेच रूम अवेलेबल नाही. म्हणजे इकडे पण नाही आणि तिकडे पण नाही. अशा कंडिशन मध्ये मी तुम्हाला सांगतो काय होतं की प्रत्येक रूम मध्ये जर 3 माणसं पकडला तर 8 3 24 मिनिमम 24-25 माणसं दिवसाला असतात. आणि एक प्रॅक्टिकल होमस्टे आणि नॉर्मल स्टाफला घेऊन एवढं जेवण देणं पॉसिबल होत नाही, भरपूर कठीण होतंय. तर त्यासाठी मी लास्ट टाइम पण एक व्लॉग केला होता की आम्हाला एक परमनंट स्टाफ हवेत. जर तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये कोणाला त्याच्यासाठी आम्ही खास बसलो आहे. हा, इथे आमच्या इकडे जर कोण फिक्स मध्ये कामाला राहू शकतं, त्यांना आमच्या बरोबर राहू शकतात. आणि कधी रूम अवेलेबल असेल तर तुम्ही कोणत्या पण रूम मध्ये राहू शकता. ओके. त्याचा तुम्हाला पेमेंट मिळणार. जेवण तर टोटल आमच्याकडे असेल. असं कोण असेल पण त्यांना मेन आहे की त्यांना जेवण बनवता आलं पाहिजे. मेन जेवण बनवणारं पाहिजे. असं हायफाय नाही, आपल्या घरगुती वरण भात, मच्छी फ्राय, चिकन ग्रेव्ही आणि असं सर्व नॉर्मल. घरातलं जेवण बनवतो ना ते बनवायला आलं बस झालं. बाकीचं वरचं मी बघू शकते, म्हणजे तुम्हाला दाखवू शकते. हा, तसं मम्मी आहे, काजल आहे, बाकी इतर स्टाफ पण आहेत. ते काय स्टाफ गेलेले नाहीत. बाकी सर्व गोष्टी आमच्याकडे आता तरी 3 जण आहेत अजून लेडीज, पण आम्हाला अजून एक्स्ट्रा 2 जण हवेत. 2 जण हवेत. हा, कारण असं होतं ना की बाहेरच्यांचा तर आता विषयच गेला. आता बाहेरचे तुम्ही मला कॉन्टॅक्ट करूच नका की आम्ही जेवायला येऊ का, कारण इन हाऊसच आम्हाला आता डिपार्टमेंट हँडल होत नाही, स्टाफ नाही. स्टाफ नाही. आणि तुम्हाला खरं सांगू, जर घावणे जर 5 प्लेट ऑर्डर असेल ना, तिथे 8 प्लेट जाते. म्हणजे आवडते. चटणीची क्वालिटी बघा, 150-200 नारळ घरी. साधा उपमा म्हटला तर 2 प्लेट खायचे, तिकडे 4 प्लेट खातात.
आणि घरी 150-200 नारळ कोण मागवतो? कोण मागवतो? ते संपतंय आणि तेवढे संपवतात आहे तेवढ्या क्वालिटी खोबरा बिबरा जास्त माणसं तेव्हा कोण वापरणार नाही माहिती ज्याला बरोबर. कॉस्ट म्हणजे कोणाला हलकं बनवायचं असेल ना क्वालिटी तर ते खोबरा वापरणार नाही. हा. आपण खोबरा बिबरा का वापरतो? मी पैसे बघत नाही, नारळ महाग आहे स्वस्त हे बघत नाही, पण क्वालिटी चांगली झाली पाहिजे. आणि आमच्या प्रत्येक जेवणामध्ये कोथिंबीर असते. कोथिंबीर किती पण महाग होऊ दे, पण कोथिंबीर आमच्या जेवणामध्ये असते. ती 20 रुपये असू दे ना तर 40 रुपये 40 असू दे. रुपये असू दे. येस, तर हे सांगतोय की क्वालिटी प्रिफरन्स देतोय. म्हणून आम्हाला पूर्ण ह्या 5-6 मिनिटाच्या बोलण्यामध्ये आम्हाला एवढं सांगायचं की कोणाकडे एक हेल्पचा कॉन्टॅक्ट असेल, आम्ही आता एजन्सी थ्रू पण कॉन्टॅक्ट करू जर आपल्याला नॅचरली नाही मिळालं. गावी पण जर तुम्ही रत्नागिरीमधले आहात, तुम्ही दापोली, चिपळूण, कुठे पण, संगमेश्वर, पावस, मालवण, ते रणपार, कुठे पण आणि हे सर्व कुठून पण घ्या. जर तुम्हाला इथे आमच्याकडे काम करायला आवडेल तर तुम्ही येऊ शकता. त्याचा पेमेंट मिळेल, राहायला मिळेल आमच्यासोबत आणि खायला राहण्याचं पण. टेन्शन नाही घ्यायचं, मी आहे ना जोडीला. येस, ओके. तर अपडेट द्या किंवा कोणाच्या कॉन्टॅक्टमध्ये कोण असेल तरी मला सांगा. जर अशा गोष्टी झाल्या, मी 2 सांगतो आता, आपल्या बाजूचा होमस्टे झाल्यावर मला आज 4 लागतील फिक्समध्ये. ह्या जर गोष्टी असल्या ना तर कसं आम्ही बिंदास राहू शकतो आणि मग आउटसाईड बुकिंग पण आम्ही घेऊ शकतो. हा, आणि प्रत्येक माणसाला आम्ही जेवण देऊ शकतो. सध्या मी ते आम्हाला तुम्हाला वाईट वाटतं हो असं जेवण नाही म्हणायला. आता तुम्हाला कंडिशन सांगतो ना, आता मी तुम्हाला बाहेरच्या लोकांना गॅरंटी नाहीच, बाहेरच्या लोकांनी मला अप्रोच करूच नका, कारण असं वाईट वाटतं. इन हाऊस मध्येच होत नाहीये तर आउटसाइडरला आपण किती देणार जेवण? ओके, पहिला आपण नाही म्हणायचं, आपण सांगू. होय, आता आम्ही कंडिशन मध्ये नाही सांगू पण, म्हणजे ही परिस्थिती इथे आलेली आहे. 3-3, 4-4 गॅस सिलेंडर आणून ठेवायला लागतात, एवढी कुकिंग होतात आणि एवढं सर्व होत आहे. ओके, तर सिलेंडर जाऊ द्या, पण Fix पाहिजे. माणसं नाही करायला आणि सर्व्हिंग करायला serving करायला लागतं, लागते. अपडाऊन करायला लागते सर्व, होय. मग तेवढी त्याच्यासाठी भांडी आम्हाला- पडतात. हा, ते एकदम म्हणजे प्लीज कोणीतरी हेल्प करा आम्हाला, 2 माणसं पाठवा, कोण असेल तर सांगा आम्हाला. सांगा. हा.